I request you all to participate in large numbers to make this program a grand success. समाज बांधवाक पुरे मिगेल प्रीतीपूर्वक नमस्कारो. येऊच महिन्याचे 2 तारीखाक आमगेल मोगा सोना गणेश नायक मामान कोंकणी उत्सव ऑर्गनायज करचे एक जबाबदारी घेतला. वी विश हिम द वेरी बेस्ट फॉर दिस प्रोग्राम. द हायलाइट्स ऑफ दिस प्रोग्राम कसन म्हळ्यार आमगेल एक मेन आमचे गेल खाण जेवण. अपार्ट फ्रॉम दॅट कल्चरल प्रोग्राम, बिजनेस मीटिंग्स, सेवरल अदर थिंग्स हॅव बीन ऑर्गनायज्ड. हे दोन्ही पण जाऊच हांग बेंगलोरांतू. Venue is much larger and grander than last time. The venue is Bangalore Palace Grounds. तुम्ही पुरे जन तुमगेल फॅमिली लोट्टू हे प्रोग्राम येवन अटेंड करका. And I request you all to participate in large numbers to make this program a grand success. देव पुरे जनाक बरे करो म्हण मागून घेता. नमस्कार.